ओढ ती नीट टाकत गेलीच ना तुझ्या इथे बेडरूम मध्ये थांब इकडं असा बघ सो हाय गायज, वेलकम बॅक टू न्यू ब्लॉग. स्वागत आहे तुमचं आपल्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये. गाय ज्याचं नाव आहे सार्थक पाटील ब्लॉग्स. आणि आता आपण आहोत घरी आणि माझ्या डोक्यात एक सुचलेली आयडिया मस्त, कारण की माझ्याकडे आहे बघा शिंकणी. तर माझ्याकडे शिंकणी पावडर पाहिजे आणि त्याचा मी आता करणार चॅलेंज. आणि आपल्यासोबत आहे आज वेदांत. म्हणून वेदांत असता का मला एक चॅलेंज सुचतात वेदांवर एक्सपेरिमेंट करायची. तर काहीच आता विषय असा, आम्ही आता बघा ही जी पावडर आहे शिंकणी ती आम्ही घेणार आहोत नाकात आणि बघणार आहोत काय होतं, किती शिंका येतात. कारण का आधीच मला सर्दी आली बेकार, जास्त शिंका नको काय बरोबर आहे. काय बघू आपण चॅलेंज करू कंटिन्यू. कोणाला तर कायच पहिल्या म्हणजे वेदांतला ही शिंकणी कशी ना माहिती आहे कशी आहे देऊ काय याला देऊ काही हा देऊ काय याला तपकिरी शिंकणी नाकात ओढायला सर्दी बघ ती हाय ती पण जाईल. बघ मी सांगतो एवढी घ्यायची. केवढी नीट आहे, खोल तरी खोल. नाकात ओढायचं पेपर वगैरे एवढी स्ट्रॉंग आहे ना, खोललं मला असं डायरेक्ट आहे ती तेवढी स्ट्रॉंगच आहे. बघ टाकू ताप बघ उडत पटकन बघड किती सांगते पेपरात नको घेऊस. नाही तशी हातात पण मला उडालं असते. हो इथे अशी घे एकदा जोड. अरे दाजी तरी काय नाही, बोटाने टाकायची असते नाकात. नाही रे जाईल ती बरोबर. टाक डिवाइड करून दे दोन नाकासाठी. अरे घे टाइमपास नको. ओढ ओढ ती नीट टाकत गेलीच ना तुझ्या ही ओढ ही पावडर सर्दी घालवा आधी शिंका लागेल. इथे बेडरूम मध्ये बस इथं बस. जागे अख्ख्या घर काय फिरतोस, बस इथं. किती आली लगेच ना काही रिॲक्शन त्याची. काहीच ना ओढीसच नाही तू जास्त ओढ. काहीच ना ओढलीस तू. काल ओढायची होती. तोंड बघू इकडं. तोंड तर बघू काय इकडं. एवढा याला बेकार काहीच बेकार बघा. रडलो बघू इकडं थंबनेल जाईल असा बघ. मी ओढू का? मी नको ना, मी ओढवतो. अजून येते काय तू हे कोणी लावून मी ओढतो. कंट्रोल आई जेवढी मी आधीच ना लहानपणी एवढी ओढायचं नाही. छान मजा यायची. अशी बेकार एकदम. आधी शिंका आधी येते अजून
शिंक मग शिंक याला टपकी दिली आहे. काहीच वेदांत एवढा बेकार एवढा शिंका आला नाही एवढा शिंका घ्यायला आता माझी पाटली घ्यायला घेऊ का नको मी घेऊ का नको मी नको घेऊस नको. एक तालीस तुला सर्दी आहे. तू थोडीशी घेतोय थोडीशी मी देणार आहे. तू कशी येशील काय मला का तू दिलीस मग? मी देतो. वाटायस ना तू नाही यायची मग. हट. असं नसतो पाप लागतो बाबा मला नाही लागेल. थोडीच दे मग देतो मी बरोबर देतो की बघू द्या किती येतो सगळं देतो का? त्यातून डायरेक्ट माझा डायरेक्ट घेतो टाकशील डिगच्या डिग एकाच नाका तो मोठं त्या नाकातून हे होतं ओके जाऊ. नीट काढ व्हिडिओ सांगा जवळून घे थांब. आलोच थांब. हा आलो आईच ए बाबा की गॉड्स प्लॅन आहा देखा ना खाली मला मेलो मिशील लागले हो थोडी. आईच्या गाव आली एकदम बेकार वाट लागली सगळं होतं नाकात एकदम फार हे होते ना असं हे गुजगुल्यासारखं होत असेल. आयुष्य डोले येते जाते अशी आली गेली. अरे मला पण तसं आता मधीच येते जाते आणि एकदाच पक्की जोरात येते. हा असा मधीच येते पक्की जोरात. अशी मग गेली अशी आतमध्ये जाते डायरेक्ट कर नो रिस्क आहे. आरामात काहीच बेकार झाली बघायला अवस्था शपथ एकदम बेकार अशी त्याच्या शिंका अशी येते असं वाटतं येते अशी एवढीशी डब्बी एवढा करू तरी अजून काहीच नाही. सो गाईज आपण आता आलोय इथे ओलाचं सर्व्हिसिंग सेंटर आहे म्हणजे आमच्या इथे पेनच्या पुढे तर आता आपण आलो इथं सर्व्हिस करायला आपल्या ओलाची आणि आपल्यासुद्धा सर्व कुंभकोडे बऱ्याच दिवसानंतर सर्वची एकदम दाढी बिडी वाढलेली आहे आता मस्त लुक चेंज झाला एकदम ॲस्थेटिक वागायला लागला समजा बघा ड्रेसिंग बिसिंग एकदम काय विषय काय आता आपल्या ओलाचं थोडं काम निघालं आहे काम चालू असतो थोडा आवाज येते फोडून तर तिथं आलो आहे सर्व्हिस करायला सर्व्हिस थोडी करू आणि निघू परत सांग कोण जाणार आहे बाबा. नको तर काय बोलतो तू काय नाही सर्व्हिस करावं मेकॅनिक गाडी तसं आता जसं मजा ते गाडी चालवतो तशी मजा आधी नव्हती आता मस्त वाटते गाडी चालवला पहिली वाजता तो माझ्या गाडीचं ना पुढचे बेरिंग आहेत ना ते बेरिंगच घेत त्या खाड गाडी चालू गाडी हा मूत एकदम ना आणि एकदा जाऊन चेन लूप मारायला आहे मग एकदम माणूस पण वाटतो समाधान वाटतं असं गाडी चांगली आली का माहिती आज जाऊन काहीतरी खायला घालतो याला
बोलते भूक लागत असते एवढा आला ना सोबत काय असेल पाहिजे आता मी इथे घेऊन येईन ते ना मी घ्यायचं खाऊ जाऊ घरी कुठे जाऊ बघू आज चलो खो गए हम जहाँ रंग सारे टेढ़े मेढ़े रास्तों से जाने के आसां ਟਾਈਮ ਲੱਗੂ ਮਿਟਣੇ ਨੂੰ ਸਾਨੂੰ ਥੱਲੇ ਸਿੱਟਣੇ ਨੂੰ 21 ਵਾਰੀ ਜ਼ੋਰ ਲਾ ਲੈ ਛੱਤੀਆਂ ਐ ਨੀ ਇੱਕੋ ਨਾਰ ਦਾ ਮੈਂ